नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आसा आमच्या चॅनलाचेर जाचें नांव आसा गोवा कॉर्नर. आनी आयज आमी गोंया बद्दल ना तर आमी आयज गोंयच्या भायर वचपाचें आसा आनी आमी गोंयांतल्यान करमळी रेल्वे स्टेशनाचेर आयिल्ले आसा आनी आतां आमी मुंबय वयतले आनी ताज्या उपरांत अशा एका जाग्यार वयतले जंय एक सूर्य, एक आमच्या भारतांतलो सूर्य जल्मालो. आमच्या भारतान असो एक राजा जालो जाका आमी अभिमानान आमचो छत्रपती शिवाजी महाराज म्हणटा आनी ताजो जल्म जालो त्या स्थानार आमी आयज वचपाचें आसा. दर वर्सा आमी अशेंच शिवजयंती दिसा प्रत्येक खंयच्या ना खंयच्या तरी किल्ल्यार वयता. तशेंच अंदूय बी आमी एका किल्ल्यार वचपाचें आसा आनी चला तर या आतां आमची जी ट्रेन आसा ती आयिल्ली आसा. मोरगावमध्ये राहायचा तो कोण होता रे? कोण होता तो? दरोडे बिरोडे घालायचे पण चांगल्या लोकांचे लुटायचं आणि गरिबांची मदत करायचं. चांगल्या लोकांना लुटायचं. जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर 2 लहान मिनार आणि घुमट दिसतात. दरवाजाच्या कमानीवर 2 हत्ती आणि गड भेरूड 2 डोकी असलेला गरुड यांना पंजात जखडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन. हा दरवाजा कुठला आहे? हा गणेश दरवाजा. आणि त्याच्याबद्दल काय माहिती? गणेश दरवाजा हा परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखला जायचा. या प्रवेशद्वाराला 2 बुरुज आहेत. आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर 2 लहान मिनार आणि घुमट दिसतात. दरवाजाच्या कमानीवर 2 हत्ती आणि गंड भेरूड म्हणजे काय माहिती आहे 2 डोकी असलेला गरुड यांना पंजात जरवडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन दिसते. ती सिंह दिसत बघूया आपण. हे शत्रूपासून सावध व्हायला असणार. हे काय हे केव्हाच्या काळात कसं होतं माहिती आहे? अटॅक केल्यावर हत्ती बित्ती ते जोरात आल्यावर हत्ती कसं ह्याला अटॅक करू शकत होता पण हे टोकदार असल्यामुळे त्याच्या डोक्याला लागत होतं. त्याच्यासाठी हे स्पेशल केलेलं होतं तेव्हा. आणि इथलं आता वर जाऊ बघा. हे बुरुज बघूया आपण. या अरुंद असल्यामुळे जयसिंग याने सातराजाने स्थापन केला. ते दरवाजे प्रत्येकाने एक दरवाजा बांधला. दरवाजाच्या मध्यवर्ती
कमानीतून प्रवेशद्वार असून त्यांच्या दोन्ही बाजूस अलंकृती कमानी आहेत. कमानीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकरण आहे. दरवाजांच्या अंतर्भागात प्रवेशद्वार आणि त्यांच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छतांची रचना आतून पाहिल्यास त्यात 3 घुमट दिसतात. आतमध्ये जाऊन बघ. शेतामध्ये ना कुठे आहे ते? हां एक 1 2 3 1 2 3. लवकर पोचण्यावाड आहे. असे या साईडने गुफा वगैरे आहे. तर दुसरी वाड आहे ती नवीन नाही जुनी आहे पण जास्त वेळ चल. असं असलं तो परत मी मोठं कॅप्चर करून सगळ्यांना दाखवायला असं माहिती किल्ला म्हणलं पाहू ना शिवाजी कॅप्चर करून सगळ्यांना आणि मग त्याच्या फाटल्यान पुढे संभाजी आणि कोणाच कॅप्चर 3 वर्सां भुरग्याची 3 झाला आणि 3 वर्सात शहाजीन त्यांना कितें आहले हे आहले न्हू निजामशाही एका आहलो तेन्ना तेणी हाडून तेका सरदारा कडेन एका दवरलेला. सरदार आसलो तो तेन्ना तेज्या कडेन हाडून दवरला. तो निजामशाही युद्धाक वयतालो न्हू. 3 वर्साक ते तितकोच टायम मेळ्ळो. परत मागीर मोगलांनी हल्लो केलो तेका हांगासून हालयलो आनी मागीर मोगलाच्या ताब्यान गेलो. मागीर मोगलाच्या ताब्यान 3 वर्साक उरलो म्हणटा जन्मानंतर तो 3 वर्साक आफ्टर तेच्या उपरांत दुसरे कडेन गेलो. आफ्टर हाव मातशें तो कितले वर्सांनी 3 वर्सां पर्यंत जन्मल्याच्यान 3 वर्सां हांगा उरले. हांगा उरलो असो जे तेणी मोगल येयले न्हू. मोगलांनी हल्लो केलो. मोगलाच्या ताब्यान गेलो. हे जवळ जवळ पाऊण 200 वर्सां मोगला कडेन. काय आणि